हॅलो कशी आहे तुम्ही सगळी बरी आहे न्हू लायच्या सामने बरे दिसले आमगे बऱ्या तू बर थियत सोनवार बॉम्बे येता हे हुई येतो ना खबर ना मरे काय ना तुका हा यो आमचे देठीव हा काय ना तुका लालिया तुमगे केसरी काम आहे जाल्यार सायडी दोन आमगे तियात्रा येवपा विसरना काय आख्या गोंयभर नाव जोडून आता आम्ही तुमची काळजा जिकोवंक येता आम्ही सगळे गाजयले मुंबई तू मुखार हांव गेल ते फाटी 5 पाट रिपीट येयले आणि हे पाटी 7 पाट रिपीट येवपा कांतार घेवन येता रेडी रावाय तुम्ही तर कोणेच चुकोवंक फावना पळोवंक 200% एंटरटेनिंग तियात्र 2 वर